बीड येथून मराठा बांधव मोठ्या संख्येने जे आहे ते आंतरवली सराटी येथे होणाऱ्या सभेसाठी दाखल होण्यासाठी निघालेले आहे। एकूण 1000 वाहनांचा ताफा जो आहे तो निघालेला आहे। हा ताफा जो आहे तो सभेस्थळी पोहोचणार आहे। मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणाहून झाल्याचं पाहायला मिळतंय। मोठ्या बसेस असतील, छोटे मोठे चार चाकी वाहने असतील, हे सर्व ताफा घेऊन 1000 गाड्यांचा ताफा जो आहे तो आंतरवली सराटीसाठी निघालेला आहे। किती गाड्या निघालेल्या आहेत, केव्हापासून हे सगळे बांधव होताना भविष्यात अशी हजारोच्या संख्येने वाहन आंतरवली सराटी या ठिकाणी रवाना झालेले आहेत। रात्रीपासून लोक जाते आहेत त्या ठिकाणी, अगदी वेळेवर लोक पोहोचतील या हिशोबाने प्रत्येक जण निघालेला आहे। आणि मनोज जरांगे पाटील काय बोलणार आणि सरकार काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। एकूणच हजारो गाड्या या बीड वरून निघालेल्या आहेत। आज मनोज जरांगे पाटील नेमकं काय बोलणार आणि त्याचबरोबर जे आहे ते सरकार यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। कृष्ण भुर्के, जी 24 तास, बीड। आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास।